नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मी आशा करते की तुम्ही सगळे चांगलेच आहात। आज मी तुम्हाला गोव्याची पारंपरिक भाजी झाडकण याची मी भाजी कशी बनवतात ते मी दाखवणार आहे। त्याच्यासाठी ही मी झाडकण घेतलेली आहेत, एक टोमॅटो, 2 मिरच्या आणि 2 कांदे आणि ऑफकोर्स हे खोबरं तर गोव्याच्या लोकांना खूपच लागतं। प्रत्येक डिशमध्ये त्यांचं खोबरं हे असायलाच पाहिजे। या झाडकणाची मी सालं आता काढून घेणार आहे, स्वच्छ धुवून या झाडकणाची सालं काढून घेणार आहे। आणि टोमॅटो पण मी चिरून घेते, कांदे पण चिरून घेते आणि मिरच्या पण मी चिरून घेते। यांची सालं एका कपड्यावर ठेवायची आणि चुरळून त्यांच्यावरची सालं काढायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची आणि हे धुवून मी कुकरमध्ये लावणार आहे। मी हे आणि हे सगळं मिश्रण मी बरोबरच एक कुकरमध्ये एक शिट्टी काढणार आहे। एक शिट्टी लावून झाल्यावर तुम्हाला दाखवते। हे बघा, मी शिजवून घेतलेलं आहे। कांदा, टोमॅटो, मिरची आणि मीठ आणि झाडकण हे मी एक शिट्टी कुकरमध्ये लावून एक शिट्टी काढून घेतलेली आहे। आता मी दाखवते, काढून दाखवते। हे बघा, त्याच्यात जरा पण तेल लागत नाही, तेल शिवाय आम्ही बनवतो। हे गोव्याची पारंपरिक पद्धत आहे। आता मी थोडंसं पाणी निसटेपर्यंत थोडंसं मी गॅसवरती ठेवते, मोठाच गॅसवरती ठेवते, म्हणजे हे पाणी थोडंसं आटून जाईल। हे बघा, मी आता हे गॅसवरती ठेवलेलं आहे। थोडंसं हे पाणी आटू द्यायचं। हे पाणी आटल्यावर याच्यात खोबरं टाकायचं। एकदम सोपी आणि एकदम साधी पद्धत आहे ही गोव्याची। आपण छोट्या छोट्या गावात गेलं की ही भाजी आता ह्या हिवाळ्याच्या दिवसात तर जास्तच बघायला मिळते। आता मी ह्याच्यात खोबरं मिक्स करते। एकदम सोपी पद्धत आहे, 2 मिनिटात आपण करू शकता। आमची झाडकणाची भाजी तयार आहे। ही रेसिपी तुम्हाला माझी साधी आणि सरळ आवडली असेल तर कमेंटमध्ये मला जरूर कळवा। जे नवीन आहेत माझ्या चॅनलवरती त्यांनी माझं चॅनल जरा सबस्क्राईब करावा। झाडकणाची भाजी गोव्याच्या पद्धतीने, गावरान पद्धतीने तयार आहे।